मी राजश्री वसंत परब, माझं वय वर्ष 60. मला घोरण्याचा त्रास होता भरपूर म्हणजे भरपूर. मला बाजूला झोपून पण देत नव्हते कोण आणि खूप त्रास होता. हे मॅडमने मला हे औषध दिलं, त्याच्यापासून मला खूप चांगलं वाटलं. घोरणं माझं एकदम क्लिअर झालं, त्याच्यामुळे मला बरं वाटलं. तेव्हा तुम्ही पण घ्या आणि मी सगळ्यांना सांगते हे औषध घ्या.